देशातील काही राज्यांमध्ये निवडणुका लढवल्यानंतर भारतीय स्वदेशी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवण्यास सज्ज झाली असून आमचा पक्ष राज्यातील सर्व जागा लढवेल अशी माहिती पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा पूनम गुप्ता उर्फ दिदीश्री आणि पक्षाचे राष्ट्रीय सचिव सम्राट कर्व दिली आगामी निवडणूक व पक्षाच्या ध्येयधोरणासंदर्भात पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेला उपस्थित पदाधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली पूनम गुप्ता यावेळी म्हणाल्या की महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वच पक्षांची खिचडी झाली आहे त्यामुळे एक नवा पर्याय म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सर्व जागा लढवण्यास सज्ज आहोत आम्हाला खात्री आहे की आमच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगला प्रतिसाद मिळेल शिक्षण आणि आरोग्य या दोन क्षेत्रांमध्ये प्रामुख्याने पक्ष लक्ष देणार आहे भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी नागरिक सशक्तीकरण सन्मान आणि प्रतिसाद मिळवण्यावर आमचा पक्ष लक्ष केंद्रित करेल आणि हे सुनिश्चित करेल की प्रत्येक गावातील शेवटच्या व्यक्तीला योग्य तो रोजगार व्यवसाय शिक्षण स्वदेशी व्यवसायासह तसेच निरोगी न्यायसंगत आणि सुरक्षित जीवन जगता येईल भारताच्या संविधानानुसार स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशी माहिती राष्ट्रीय सचिव सम्राटकरांनी दिली मैं पूनम गुप्ता भारतीय स्वदेशी कांग्रेस पार्टी की राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय स्वदेशी कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में जन नागरिकों से आग्रह करना चाहती है क्षेत्र के सभी व्यक्तियों से और नारी शक्ति से ये आह्वान करना चाहती है कि भारतीय स्वदेशी कांग्रेस पार्टी हर विधानसभा क्षेत्र में अपना प्रत्याशी चयन कर रही है तो आप सभी से अनुरोध है कि आप सब जुड़े भारतीय स्वतीशी कांग्रेस पार्टी से और एक ऐसे प्रत्याशी का चयन करें जो क्षेत्र के लिए काम करे भ्रष्टाचार मुक्त भारत बनाने के लिए उस क्षेत्र की जब वो क्षेत्र में आए तो सिर्फ उस क्षेत्र के बारे में सोचे जिस तरह से हमारे देश में ऑफिसरों की एक व्यवस्था बनाई गई है वैसे ही सत्ता में बैठे लोगों की भी व्यवस्था बनानी चाहिए और हम शुरुआत करते हैं कि जो भी प्रत्याशी हमारे क्षेत्र से उतरे और चुनाव लड़े और वो जीते तो उसी क्षेत्र के लिए काम करे जिससे अगर हमारे गांव से लेकर शहर तक विकसित होगा और उसका विकास होगा तो आवश्यक है कि हमारा भारत देश भी विकसित होगा इसके लिए जरूरी है कि वहां के प्रत्याशी बहुत ही साफ और स्वच्छ के होने चाहिए और क्षेत्र के प्रति समर्पित होने चाहिए अभी तो जी अभी तो हमने जनता से गठबंधन का रखा है अभी तक जितने भी राज्यों में हमने प्रत्याशी उतारे हैं तो केवल जनता से ही गठबंधन किया है और किसी भी पार्टी से गठबंधन का हमारा आरक्षण मिला आरक्षण जी कि धर्म अवलबा कूर्ति वाइनेशियल वर अभी आर्थिक जो है त्याच्यावर त्याचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे त्याचं कारण आहे की आता प्रत्येक धर्मात प्रत्येक समाजात एक वर्ग असा आहे की ज्याच्याकडे पैसे नाही आहेत किंवा त्याला सगळ्या मूलभूत करता मिळू शकत नाही हा फक्त प्रॉब्लेम एस सी एसटी डी ओबीसी किंवा ओपन कॅटेगरीचा नसून हा सर्व माणसांचाच प्रॉब्लेम आहे